विद्यार्थी मित्र हो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जीव भांड्यात पडणे या वाक्यप्रचारापर्यंत अर्थ पाहिले होते. आता आपण त्याच्या पुढचे वाक्यप्रचार व त्याचे अर्थ पाहूयात. पहा, जीव मेटाकुटीस येणे, त्रासाने अगदी कंटाळून जाणे, जीव अधीर होणे, उतावीळ होणे, जीवाची मुंबई करणे, खूप चैन करणे, जीव टांगणीला लागणे, चिंताग्रस्त होणे, जीवावर उदार होणे, प्राण देण्यास तयार होणे, जीवाची रान करणे, खूप कष्ट सोसणे, जीव खाली पडणे, काळजीतून मुक्त होणे, जीवाचा धडा करणे, पक्का निश्चय करणे, जीव की प्राण असणे, प्राणा इतके प्रिय असणे, जीव तिळतिळ तुटणे, एखाद्या गोष्टीसाठी तळमळणे, जीवावर उठणे, एखाद्याचा जीव घेण्यास उद्युक्त होणे, जीवावर उड्या मारणे, दुसऱ्यावर अवलंबून राहून चैन करणे, जीवाला घोर लागणे, खूप काळजी वाटणे, जीव गहाण ठेवणे, कोणत्याही त्यागास तयार असणे, जीवाला जीव देणे, एखाद्यासाठी प्राण देण्यास तयार असणे, जीव थोडा थोडा होणे, अतिशय काळजी वाटणे, जोपासना करणे, काळजीपूर्वक संगोपन करणे, झळ लागणे, एखाद्या गोष्टीचा थोडाफार दुष्परिणाम भोगावा लागणे, टक लावून पाहणे, एकसारखे रोखून पाहणे, टाहो फोडणे, मोठ्याने आकांत करणे, टाके ढिले होणे, अतोनात श्रम झाल्यामुळे अंगी ताकद न राहणे, टेंभा मिरवणे, दिमाग दाखवणे, डाव साधणे, संधीचा फायदा घेऊन कार्य साधणे, योजलेल्या युक्तीने इष्टवस्तू मिळवणे, डाळ शिजणे, थारा मिळणे, सोय जुळणे, मनाजोगे काम होणे, डांगोरा पिटणे, जाहीर वाच्यता करणे, डोक्यावर मिरी वाटणे, बरचढ होणे, डोक्यावर खापर फोडणे, एखाद्यावर निष्कारण ठपका ठेवणे, डोळ्यात धूळ फेकणे, फसवणूक करणे, डोळ्यावर कात्रे ओढणे, जाणून बुजून दुर्लक्ष करणे, डोळा चुकवणे, अपराधी भावनेमुळे नजरेला नजर देण्यास टाळणे, डोळे निवणे, समाधान होणे, डोळ्यात खुंपणे, सहन न होणे, डोळ्यांचे पारणे फिटणे, पूर्ण समाधान होणे, डोळे खिळून राहणे, एकसारखे एखाद्या गोष्टीकडे बघत राहणे, डोळे दिपवणे, थक्क करून सोडणे, डोळे पाणावणे, डोळ्यात पाणी येणे, डोळ्यात प्राण आणणे, एखाद्या गोष्टीसाठी अतिशय आतुर होणे, डोळे पाडून पाहणे, तीक्ष्ण नजरेने पाहणे, आश्चर्यचकित होऊन पाहणे, डोळ्यात तेल घालून राहणे, अतिशय जागृत राहणे किंवा दक्ष राहणे, डोळे भरून पाहणे, समाधान होईपर्यंत पाहणे, तडीस नेणे, पूर्ण करणे, ताळ्यावर आणणे, योग्य समज देणे, तळपायाची आग मस्तकाला जाणे, अतिशय संताप होणे, तारांबळ उडणे, अतिशय घाई होणे, तिलांजली देणे, सोडणे,